हाय फ्रेंड्स, कसे आहात? तर आता आपल्या ज्या फोनेटिकली रीडिंग सिरीज आहे त्याच्यात आपण साधारण 22nd लेसनपर्यंत पोचलो आहोत. आणि मला काही कमेंट्स ऑलरेडी आल्या होत्या की आता पुढे तुम्ही अजून मुलांची वाचनाची फ्लुएन्सी वाढवण्यासाठी काय काय करू शकता. तर त्या अनुषंगाने हा व्हिडिओ बरेच दिवस मला बनवायचा होता, पण माझे हे बुक्स हरवले होते जे मला दाखवायचे. तर आता आपण बघूया की काय काय गोष्टी आपण करू शकतो. तर सगळ्यात पहिलं फ्लॅश कार्ड्स बनवायचे. हे मी बनवलेले फ्लॅश कार्ड्स आहेत. हे प्रिंटेड इमेजेस आहेत, पण तुम्ही स्वतः ड्रॉ पण करू शकता. तुम्ही मुलांना पण ड्रॉ करायला सांगू शकता. बेसिकली काय करायचं, वर्ड्सची लिस्ट बनवायची त्यांच्या कॅटेगरीप्रमाणे, आणि पुढे इमेज आणि मागे रीड करायचं. तर ॲक्च्युली आपण फ्लॅश कार्ड्स असे धरतो, म्हणजे वर्ड तुम्ही दाखवणार. कसे वापरायचे फ्लॅश कार्ड्स, तर ख ॲट कॅट, मुलांना वाचायला शिकायचं. ख ॲट कॅट, आणि मग टर्न केलं की कॅट आहे. ह ॲट हॅट, टर्न केलं की हॅट आहे. आणि सेम गोष्ट तुम्ही ह्याच्यासाठी पण करू शकता ना, डॅ डे डी डॉ ड, हे प्रॅक्टिससाठी. मग हे काय करायचं, हे जे सगळे असतील ना, हे सगळे जेवढे आहेत तेवढे लिहून काढायचे. या छोट्या एक कार्डचा छोटा कार्ड पेपर घ्या, छोटा पीस. एका शीटला 4मध्ये मी कट केलं आहे. ह्याच्याहून लहान पण तुम्ही करू शकता. आणि त्याच्यावर तुम्ही लिहायचं बॅ बॅ बी बॉ ब, हे सगळे लिहायचे. आणि मग इथे पंच करून इथे एका रिंगने हे होल्ड करायचं. मग हे मुलांना रोज तुम्ही प्रॅक्टिस होईपर्यंत प्रॅक्टिसला कसं द्यायचं, बॅ बॅ बी बॉ ब, मग नेक्स्ट डॅ डे डी डॉक्टर, असं करून हे म्हणजे तुम्ही असं काहीतरी ठरवू शकता की मी दिवसातनं एकदा करेन, किंवा जोपर्यंत ते एकदम कम्फर्टेबल होत नाहीत असे फ्लॅश कार्ड्स यूज करायचे. पण रीडिंगची प्रॅक्टिस कशी करायची त्याच्यात फर्स्ट टिप माझी तुम्हाला आहे की फ्लॅश कार्ड्स बनवा. ठीक आहे, हे झाले फ्लॅश कार्ड्स. फ्लॅश कार्ड्समध्ये अजून एक काय करायचं आपण, आता हा मी एक वर्ड लिहिला, मग ॲट मॅट, मग ह्याच्या मागे आपण मॅट सारखे सगळे लिहायचे. ठीक आहे, मग मॅट झालं, कॅट झालं, बॅट झालं, रॅट झालं, असे सगळे लिहायचे. मग मुलं प्रॅक्टिस कशी करणार, मग ॲट मॅट, ख ॲट कॅट, ब ॲट बॅट, र ॲट रॅट. ओके, कळलं? मग हे पण प्रॅक्टिस करेल. पण फ्लॅश कार्ड्स झाले आणि अशी लिस्ट, म्हणजे जास्त वर्ड्स अजून प्रॅक्टिस झाले. अशा प्रकारे फ्लॅश कार्ड्सची प्रॅक्टिस. एकदा का मुलांना CVC ब्लेंड आणि थोडेसे साईट वर्ड्स यायला लागले की नाही, अशी छोटीशी पुस्तकं मिळतात. आता हे इंडियामध्येही सेम पुस्तकं आहेत का मला माहीत नाही. माझ्या ह्या व्हिडिओचं डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. मी सगळ्या लिंक्स शोधणार आहे आणि जेवढ्या लिंक्स मला सापडतील त्या सगळ्या मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड करणार आहे. ह्यापैकी काही लिंक्स अफिलिएट लिंक्स असणार आहेत, पण आय होप तुम्हाला जसं आवडेल तसे काही गोष्टी मिळतील. आता ह्या बुक्सना ना बॉब बुक्स म्हणतात, बॉब बुक्स. ठीक आहे, आय एम नॉट शुअर इफ हे इंडियात आहेत का, पण असतील आणि तुम्हाला जमणार असेल तर नक्की घ्या. हे स्कोलॅस्टिक म्हणून हे पब्लिकेशन आहे आणि ह्याचे रीडिंग आणि अर्ली रीडरसाठी खूप बुक्स आहेत. इथे कॅनडामध्ये मला इझिली मिळतात आणि इंडियात जे पण अवेलेबल असेल त्यांची लिंक मी तुम्हाला दाखवते. ठीक आहे, तर हे कसे आहेत, सेट आहेत ह्याचे, सेट 1 2 3 4. आणि आता हा मी सेट 3 घेतला आहे, कारण जेव्हा मी हा घेतला होता तेव्हा अर्णाला इथपर्यंत वाचता येत होतं. पण ह्याचा अगदी तुम्ही सेट 1 आणि 2 बघितलात तर अगदीच अर्ली रीडर्ससाठी आहे. तर तुम्ही चेक करून त्याप्रमाणे स्टार्ट करू शकता. आणि मग ईच सेट हॅज 10 बुक्स. मग ह्याच्यात तुम्ही बघू शकता की अगदी लहान, म्हणजे अगदी इनिशियल रीडरसाठी छोट्या छोट्या वाक्यांचे चिंटू बुक आहे, अगदी 10-12 ओळींचे. मग काय आहे, बार्ब हॅड अ रेड कार. म्हणजे रेड कार हे हळूहळू मुलांना प्रॅक्टिसने यायला लागतं. द रेड कार रॅन, द कार वॉज अ स्टार, असं. म्हणजे आता ज्या मुलांना इथपर्यंत आले त्यांना हे वाचता येईल. हे बुक्स तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही घ्या, कोणतेच बुक्स मी म्हणेन. शक्य असेल तर घ्या, शक्य नसेल तर काय कराल, एक ऑप्शन आहे लायब्ररीमधून बुक्स आणू शकतात. जर लायब्ररी पण नसेल
समजा तुम्ही ग्रामीण भागात राहता किंवा अशा ठिकाणी राहता की जिथे तुम्हाला हे बुक्स अवेलेबल नाही आहेत किंवा कधी कधी आपल्याला शक्य नसतं एवढा खर्च करणं, मग काय करायचं? मोबाईल तुमच्याकडे आहेत, मोबाईल आहेत, इंटरनेट आहे, गूगल करायचं. ठीक आहे, CVC वर्ड्सचे सेंटेन्सेस किंवा CVC वर्ड. आणि हे काय कठीण आहे, छोटी छोटीशी वाक्य आपण स्वतः लिहू शकतो. तर हे स्वतः लिहा. माझा असा प्रयत्न चालू आहे की असं एखादं काहीतरी ना आपण ऑनलाईनच बनवलं तर, की जे सगळ्यांना मोबाईलमधून सहज शक्य होईल. तर असं माझा ना प्रयत्न चालू आहे. तर देवाच्या दयेने सक्सेसफुल झाला प्रोजेक्ट तर तुम्हा सगळ्यांनाच त्याची मदत होईल. पण सध्यासाठी ह्या 2 गोष्टी तुम्ही करू शकता. एक तर हे बुक्स घेऊ शकता, शक्य असेल अवेलेबल असेल तर बुक्स घ्या, नसेल तर ही छोटी छोटीशी वाक्य. ॲट दी एंड ऑफ द डे काय आपलं लक्ष काय आहे की आपल्याला मुलांना हे वाचायला वाक्यांची प्रॅक्टिस द्यायची. तर ती स्वतः लिहून पण आपण देऊ शकतो. ठीक आहे, हे झालं एक बुकचं सेट. फर्स्ट मी तुम्हाला सांगितलं फ्लॅश कार्ड, सेकंड मी तुम्हाला सांगितलं एकदम अर्ली रीडर बुक्स. हे बुक मला इंडियात मिळालं होतं. हे जुनं बुक आहे ॲक्च्युली. मी हे खूप शोधत होती, आमच्या घरी इथे हरवलं होतं, ते आता मला सापडलं म्हणून मी व्हिडिओ बनवायला घेतला. तर हे बुक काय आहे, 6 in 1 स्टोरीज म्हणून त्यांनी लिहिलेले आहेत. बघा ना, नावच फोनिक्स. खूपच पूर्वी म्हणजे हे आणायला 2 वर्षांपूर्वी मी वाचायला घेतलं होतं. तर ह्याच्यात तुम्ही बघू शकता CVC वर्ड्स आहेत आणि थोडेसे साईट वर्ड्स आहेत. आणि प्रत्येक स्टोरीच्या एंडला त्यांनी सांगितलेलं आहे की ॲक्च्युली ह्यांनी साईट वर्ड्स म्हणाले, हे हाय फ्रिक्वेन्सी वर्ड्स आहेत. साईट वर्ड्स नका समजू ह्यांना, हे हाय फ्रिक्वेन्सी वर्ड्स आहेत. तर कोणता वावल आपण प्रॅक्टिस केलं, शॉर्ट ई. आणि हाय फ्रिक्वेन्सी वर्ड्स कोणते बघितले तर हे हॅड, शी, ही, वॉज वगैरे वर्ड्स एंडिंग इन S, ED आणि ING बघितले. आणि कॉन्सोनंट ब्लेंड कोणते बघितले असं त्यांनी सांगितलं. असं हे छान बुक आहे आणि मुलांना बऱ्यापैकी येतं. आता ह्याच्यातले ना म्हणजे तुम्ही ज्यांना CVC ब्लेंड शिकवलं आहे अशा मुलांना हे बुक ऑलमोस्ट 70% वाचता येतं. मधले जराच ते अडखळतात जिथे तुम्ही त्यांना मदत करू शकता. आणि हाय फ्रिक्वेन्सी वर्ड्सची अशीच प्रॅक्टिस होते आणि मुलांची वाचायची फ्लुएन्सी वाढत जाते. तर हे एक बुक चांगलं आहे. मी हे पण बघते, लिंक चेक करा, जर मला सापडली तर मी लिंक ॲड करते. आणि आता हे अजून एक काही एक्झाम्पल्स मी तुम्हाला सांगते बुक्सचे, तर ते तुम्ही ह्या लिंक्समध्ये चेक करा. मी हे इथे तुम्हाला फोटोज दाखवते. तर हे कसं असतं माहिती आहे का, हे आय कॅन रीड नावाची सिरीज असते किंवा अर्ली रीडर नावाची सिरीज असते. आणि त्याच्यात सिरीज म्हणजे काय तर ह्या कॅटेगरीमध्ये खूप पुस्तकं असतात आणि त्याच्यात त्यांनी मुलांच्या फ्लुएन्सीप्रमाणे डिवाईड केलेलं असतं. तर माय फर्स्ट बुक लेवल 1, लेवल 2 असं. तर आपली बाळं कुठच्या लेवलला आहेत त्याप्रमाणे तुम्ही हे बुक्स घेऊ शकता. तर ह्याच्यात माझ्या मुलीचे फेवरेट म्हणजे हे पीट द कॅटवाले बुक्स, दुसरे हे अमेलिया बडिलियावाले बुक्स. अमेलिया बडिलिया असं ते कॅरेक्टर आहे, गोड कॅरेक्टर आहे. आणि पेपावाले बुक्स, पेपा पी तुम्हाला माहितीच असेल. तर हे बुक्स आहेत ना, असे आपण आपल्या लेवलप्रमाणे बघायचे. मी हे तुम्हाला 3-4 ऑप्शन्स दाखवते. असे भरपूर ऑप्शन्स असतात. जर तुमच्याकडे ॲमेझॉन डिलिव्हरी असेल तर तुम्हाला खूपच मिळतील ऑप्शन्स. आणि म्हणजे थोडक्यात काय तर हे छोट्या छोट्या बुक्सनी आपण मुलांना वाचनाची प्रॅक्टिस देणार आहोत. असं प्रॅक्टिस करत करत आहे ना आपण त्यांना फ्लुएन्सी त्यांची वाढवू शकतो. आणि मग हळूहळू ते अजून कम्फर्टेबल झाले की थोडी डिफिकल्टी लेवल अजून वाढवायची, मग अजून थोडे कम्फर्टेबल झाले की अजून डिफिकल्टी लेवल वाढवायची. असं करत मुलं एक्सपर्ट होतात. तर असा आहे हा माझा मुलांची फ्लुएन्सी रीडिंगची कशी वाढवायची त्याचा व्हिडिओ. आय होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि नक्की ह्याप्रमाणे तुम्ही ट्राय करा आणि मला नक्की कळवा तुम्हाला या व्हिडिओची मदत झाली का. नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू नवीन इन्फॉर्मेशन घेऊन. तोपर्यंत थँक्स फॉर वॉचिंग. टेक केअर. बाय बाय.